Good morning, student. Last time we have studied process and its types: isothermal process, isobaric process, isochoric process, adiabatic process, and last one is reversible process. पाचही प्रोसेस आपण बघितलेल्या आहे, त्यांच्या डेफिनेशन्स बघितलेले आहे, त्याचं एक्सप्लेनेशन बघितलं आहे. त्याच्यातलाच आता नेक्स्ट पॉईंट आहे आपला पुढचा, फीचर्स ऑफ रिव्हर्सिबल प्रोसेस. देर आर द 4 फीचर्स ऑफ रिव्हर्सिबल प्रोसेस. 2 मार्कासाठी क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. Explain the features of reversible process. Now the first one is the driving and opposing forces differ by an infinitesimal amount. आता इन्फायनेटिझिमल अमाऊंट म्हणजे काय की खूप व्हेरी स्मॉल क्वांटिटीमध्ये त्याला इन्फायनेटिझिमल म्हणतात. आता आपण मागच्या लेक्चरला ड्रायव्हिंग फोर्स आणि अपोजिंग फोर्स एक्सप्लेन केलेलंच आहे, त्याच्यामुळे आता पुन्हा सांगायची काही गरज नाहीच आहे. फर्स्ट काय सांगितलं फीचर्स, द ड्रायव्हिंग अँड अपोजिंग फोर्सेस डिफर बाय अन इन्फायनेटिझिमल अमाऊंट. सेकंड, द प्रोसेस कॅन बी रिव्हर्स बाय अन इन्फायनेटिझिबल चेंज इन कंडिशन. द प्रोसेस कॅन बी रिव्हर्स, प्रोसेस काय होती रिव्हर्सिबल प्रोसेस असल्यामुळे ती काय ते रिव्हर्स होते पण किती अगदी स्मॉल क्वांटिटीचे चेंज होतो, त्याच्यामध्ये जास्त फरक पडत नाही. आता तिसरं फीचर आहे बघा आपलं, रिव्हर्सिबल प्रोसेस इन्फायनेटली स्लोली. ती जी प्रोसेस आहे खूप स्लो आहे, रिव्हर्सिबल प्रोसेस आहे स्लो आहे आणि टेक प्लेस इन इन्फायनाईट नंबर ऑफ स्टेप्स. काय आहे तिचे स्टेप्स जे आहे किती अगदी कमी प्रमाणात, इन्फायनाईट नंबर ऑफ स्टेप्स. अँड लास्ट वन इज ॲट द एंड ऑफ एव्हरी स्टेप ऑफ द प्रोसेस. म्हणजे प्रत्येक जी एंड आहे प्रत्येक स्टेपचा ज्या प्रोसेसचा, द सिस्टीम अटेन मेकॅनिकल इक्विलिब्रियम विथ द सराउंडिंग. आणि लक्षात हे चारही फीचर्स खूप महत्त्वाचे आहेत, फीचर्स ऑफ रिव्हर्सिबल प्रोसेस. नाव नेक्स्ट पॉईंट, नेचर ऑफ हीट अँड वर्क. आता बघा नेचर ऑफ हीट अँड वर्क बघू आपण. त्याच्यामध्ये आपण नेचर ऑफ वर्क म्हणजे काय हे बघू. आता वर्क म्हणजे काय हे तुम्हाला माहितीच आहे. तुम्हाला त्याची वर्क आपण ज्याला कार्य असं म्हणतो मराठीत, ते कार्य म्हणजे काय. जसं आता एनर्जीची डेफिनेशन आपण बघितली, कॅपॅसिटी टू डू वर्क, त्याला एनर्जी म्हणतो. तसं वर्कची डेफिनेशन कशी येईल माहिती, डब्ल्यू इज इक्वल टू एफ इंटू डी. बुकमध्ये तिथं दिलेलंच आहे बघा. डब्ल्यू म्हणजे कशाचं सिम्बॉल आहे, वर्कचा सिम्बॉल आहे. डब्ल्यू इज इक्वल टू एफ इंटू डी. एफ म्हणजे काय फोर्स, अँड डी इंटू डिस्प्लेसमेंट म्हणजे फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट इज कॉल्ड ॲज वर्क. याला आपण काय म्हणतो, वर्क असं म्हणतो. फॉर्म्युल्यावरनंच आपण त्याची डेफिनेशन बनवू शकतो. वर्क इंटू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट इज कॉल्ड ॲज वर्क. किंवा वर्क इज ट्रान्सफॉर्मेशन. आता म्हणजे एवढ्यालाच आपण कार्य असं म्हणू का नाही, आपण असंही म्हणू शकतो की वर्क इज अ ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एनर्जी बाय फॉर अ युजफुल पर्पज. म्हणजे असं कोणताही पर्पज जर आपल्याला युजफुल साध्य करायचं कोणतंही कार्य हे आपल्याला जर साध्य करायचं असेल तर त्यासाठी जी एनर्जी लागत असते, जो आपण त्याच्यावर फोर्स लागत असतो, त्याला आपण काय म्हणतो, वर्क असं म्हणतो. आलं लक्षात. आता बघा देन इन पी व्ही टाईप ऑफ वर्क म्हटलेलं आहे. पी व्ही टाईप ऑफ वर्क म्हणजे आता काय बघा, वर्क इज डन वेन द सिस्टीम गॅस एक्सपांड ऑर कॉन्ट्रॅक्ट. म्हणजे एक्सपान्शन आणि कॉन्ट्रॅक्शन म्हणजे कॉम्प्रेन्शन ज्याला आपण म्हणतो, ते कसं होतं आता ते बघायचं आहे आपल्याला इथं. त्याच्यासाठी आपल्याला 2 एक्झाम्पल्स दिलेत बघा. फर्स्ट आहे डिकम्पोजिशन ऑफ H2O2 अँड देन सेकंड वन इज रिॲक्शन बिटवीन NH3 गॅस अँड HCl गॅस. 2 एक्झाम्पलवरनं आपल्याला एक्सप्लेन करायचं आहे. आता पी व्ही टाईप ऑफ वर्क जे आहे ते पी व्ही टाईप ऑफ वर्कमध्ये बघा आता डिकम्पोजिशन ऑफ H2O2 म्हणजे हायड्रोजन, H2O2 म्हणजेच काय हायड्रोजन पेरॉक्साईड ज्याला आपण म्हणतो. फर्स्ट वन इज डिकम्पोजिशन ऑफ H2O2. याच्यावरून आपण आता एक्सप्लेनेशन करूया. बघा त्याच्यामध्ये आता ट्वाईस H2O2 गिव्ज कोणता काय प्रोडक्ट मिळाला आहे आपल्याला, ट्वाईस H2O प्लस O2 म्हणजे पाणी. H2O म्हणजे आपल्याला पाणी आणि O2 गॅस, ऑक्सिजन गॅस काय झालेला आहे, रिलीज झालेला आहे. आलं लक्षात. त्याच्यासाठी 2 सिलेंडर घेतले बघा, फिगर ए अँड फिगर बी. बिफोर रिॲक्शन देन आफ्टर रिॲक्शन. बिफोर रिॲक्शनच्या वेळेस काय होतं आणि रिॲक्शन घडल्यानंतर आफ्टर रिॲक्शन काय होतं. आता डिकम्पोजिशन म्हणजे काय ते बघू आपण. आता कंपोजिशन म्हणजे तर आपल्याला माहितीच आहे, फॉर्मेशन. कोणत्याही गोष्टीची जी निर्मिती होते, कोणताही जो फॉर्म होतो त्याला आपण कंपोजिशन असं म्हणतो. डी म्हणजे काय, डिस्ट्रॉय. ज्याला आपण काय म्हणतो, डिस्ट्रॉय. विघटन ज्याला म्हणतो आपण. विघटन म्हणजे काय की स्मॉलर फ्रॅग्रन्समध्ये ज्याचं कन्व्हर्जन होतं. ते कंपोनंट जे दिलेले असते त्याचं कशामध्ये स्मॉलर फ्रॅग्नंटमध्ये ज्याचं कन्व्हर्जन होतं त्याला आपण विघटन असं म्हणतो. डिकम्पोजिशन ऑफ H2O2.
आता देर आर द टू फिगर तुम्ही बघायचे आहे बुकमध्ये, फिगर ए अँड फिगर बी. फिगर एमध्ये काय दाखवलेलं आहे, फिगर बीमध्ये काय दाखवलेलं आहे ते आता आपल्याला इथं बघायचं आहे. फिगर ए शोज H2O2 जो आहे तो आपण लिमिटेड अमाऊंटमध्ये घेतलेला आहे, बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये आपण काय फिट केलेलं आहे, पिस्टन. त्या सिलेंडरमध्ये पिस्टन फिट केलेलं आहे. पिस्टन तर तुम्हाला माहितीच आहे आता. तर पिस्टन फिट केलेलं आहे आणि त्याच्यावर आपण प्रेशर, तुम्हाला ते वेट दिसते ना, प्रेशर अप्लाय केलेलं आहे त्याच्यावर आपण, कशावर, पिस्टन फिगर. नंतर मग प्रेशर अप्लाय, ते खालच्या बाजूला जो आहे तो H2O. आता त्याच्यावर ही झाली बिफोर रिॲक्शन. बिफोर रिॲक्शनमध्ये काय होतं, आणि आता आपल्याला बघायचं आहे आफ्टर रिॲक्शन, म्हणजे फिगर बी बघायची आहे. तर आपल्याला खालच्या बाजूला जे आहे, कारण की आपल्या H2 पेरॉक्साईडपासून काय तयार झालेलं आहे, वॉटर आणि ऑक्सिजन तयार झालं आहे. तर खालच्या बाजूला जे आहे ते वॉटर आहे, पाणी आहे, आणि जो वरच्या बाजूला आहे तो ऑक्सिजन रिलीज झालेला आहे तिथं. पिस्टन, त्याच्यामुळे पिस्टन जो आहे बघा, तुम्ही तिथं फिगर बघू शकता. पिस्टन काय झालेला आहे, वरती सरकलेला दिसतोय प्रत्येकाला, हो वरती सरकलेला आहे. पण त्यावर जे प्रेशर अप्लाय केलेलं आहे त्याच्यामध्ये काहीही चेंज झालेला नाही. ते काय आहे, कॉन्स्टंट आहे, म्हणजे प्रेशर रिमेन कॉन्स्टंट, ओनली चेंज फॉर व्हॉल्यूम. फिगर एमध्ये व्हॉल्यूम काय होता, फिगर ए शोज व्हॉल्यूम डिक्रीजेस अँड देन फिगर बी शोज व्हॉल्यूम इन्क्रीजेस. म्हणजे आता आपल्याला याच्यामध्ये काय होईल, म्हणजे जिथं व्हॉल्यूम इन्क्रीज होत असतो, आफ्टर रिॲक्शनमध्ये ना व्हॉल्यूम काय झालेला, इन्क्रीज झाला, म्हणजे इथं काय झालेलं आहे, एक्सपान्शन झालेलं आहे, बरोबर की नाही. लक्षात ठेवायचं की एक्सपान्शनमध्ये फायनल व्हॉल्यूम जो आहे तो इनिशियल व्हॉल्यूमपेक्षा काय असतो, जास्त असतो. फायनल व्हॉल्यूम इज मोर दॅन इनिशियल व्हॉल्यूम इन एक्सपान्शन, राईट. आता आता आपण पुढचं बघूया, रिॲक्शन बिटवीन NH3 गॅस अँड HCl गॅस. देर आर द टू टाईप्स ऑफ गॅस, टू कॉम्पोनंट्स आर यूज, NH3 अँड HCl, अँड देन फॉर्म NH4Cl. म्हणजे काय, NH4Cl फॉर्म झाले ना, ते सोडियम क्लोराईड आपण ज्याला म्हणतो. आता बघा याच्यामध्ये पण फिगर दाखवलेल्याच आहे. आता आपण H2O डिकम्पोजिशनची फिगर आणि आता याची फिगर यांच्यामध्ये बघूया काय होतं. त्याच्यामध्ये एक्सपान्शन झालेलं आहे पहिल्या याच्यात. आता दुसरी जी फिगर आहे, फिगर त्याच्यामध्ये पण त्यानंतर आपण 2 सिलेंडर घेतलेले आहे, पिस्टन फिट केलेलं आहे. पहिल्या फिगरमध्ये बिफोर रिॲक्शन अँड देन आफ्टर रिॲक्शन. 2 गॅसेस घेतलेले आहे, NH3 अमोनिया आणि काय HCl हायड्रोजन क्लोराईड घेतलेला आहे बघा आपण. त्याच्यात पिस्टन फिट केलेलं आहे. आता बिफोर रिॲक्शनमध्ये व्हॉल्यूम काय ऑलरेडी इन्क्रीज आहे, पण नाव इन आफ्टर रिॲक्शन, आफ्टर रिॲक्शनमध्ये व्हॉल्यूम काय झालेला आहे, मग कमी झालेला दिसतोय ना आपल्याला. NH4Cl जे आहे तो काय खाली तुम्हाला दिसतंय ना, NH4Cl जे आहे ते बॉटमला आहे बघा, सिलेंडरच्या जे बॉटमला आहे डायरेक्ट खाली. आणि व्हॉल्यूम काय झालेला त्याचा डिक्रीज झालेला आहे. म्हणून मग इथं काय होणार आहे, व्हॉल्यूम डिक्रीजेस शोज कॉम्प्रेशन. कारण की व्हॉल्यूम इन्क्रीज जेव्हा असेल तेव्हा काय होतं, एक्सपान्शन होतं, आणि व्हॉल्यूम डिक्रीज झाला असेल तेव्हा तिथे काय होणार आहे, कॉम्प्रेशन होणार आहे. आणि कॉम्प्रेशनमध्ये फायनल व्हॉल्यूम इनिशियल व्हॉल्यूमपेक्षा कमी असतो. जसं एक्सपान्शनमध्ये आपण काय बघितलं, फायनल व्हॉल्यूम हा इनिशियल व्हॉल्यूमपेक्षा जास्त असतो, पण कॉम्प्रेशनमध्ये फायनल व्हॉल्यूम हा इनिशियल व्हॉल्यूमपेक्षा कमी असतो. हे लक्षात ठेवायचं. मग आता आपलं झालं नेचर ऑफ वर्क अँड हीट झालेलं आहे. पण आता नेचर ऑफ वर्क आपण बघितलं, याचे 2 एक्झाम्पल्स देऊन आपण ते एक्सप्लेन केलेलं आहे. पण आता पुढचं जे आहे आपलं नेचर ऑफ हीट. नेचर ऑफ हीट म्हणजे काय, आणि साइन कन्व्हेन्शन ऑफ W अँड वर्क, हा पण महत्त्वाचा पॉईंट आहे खूप. साइन कन्व्हेन्शन ऑफ वर्क अँड हीट, W अँड Q म्हणजेच. आता हीट बघा, हीट इज द फॉर्म ऑफ एनर्जी बाय द सिस्टीम. हीट इज द फॉर्म ऑफ एनर्जी बाय द सिस्टीम एक्सचेंजेस एनर्जी विथ इट्स सराउंडिंग. किंवा आपण असं वेन द सिस्टीम अँड इट्स सराउंडिंग at a different temperature, heat either flow or out of the system. लक्षात, हीट म्हणजे तिथे काय सांग की हीट इज द फॉर्म ऑफ एनर्जी. काय म्हणायचं की हीट इज द फॉर्म ऑफ एनर्जी बाय विच द सिस्टीम एक्सचेंज एनर्जी विथ इट्स सराउंडिंग. लक्षात. किंवा आपण काय सांगू शकतो, हीट इज आयदर फ्लो ऑर आउट ऑफ द सिस्टीम ॲट डिफरंट टेम्परेचर. एनर्जी ॲब्सॉर्ब करू शकते किंवा सिस्टीम हीट काढू शकते किंवा सराउंडिंगकडे. जेव्हा सिस्टीमने हीट काढली तर ती हीट कुठे जाणार आहे, मग सराउंडिंगकडे जाईल. सिस्टीम ॲब्सॉर्ब हीट अँड विथ ट्रान्सफर इन सराउंडिंग. लक्षात. हीट म्हणजे काय, नेचर ऑफ हीट म्हणजे काय.
ॲक्च्युली आपल्याला नेचर ऑफ वर्क हा जो क्वेश्चन आहे याच्यावरच विचारला जाऊ शकतो, किंवा साइन कन्व्हेन्शन जे आहे ते पण महत्त्वाचं आहे. साइन कन्व्हेन्शनवर पण क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. आता आपण नेक्स्ट बघूया साइन कन्व्हेन्शन ऑफ वर्क अँड हीट. आता बघा तिथं दिलेलंच आहे आपल्याला प्लस क्यू मायनस क्यू प्लस डब्ल्यू मायनस डब्ल्यू. क्यू कशाचं साईन आहे, हीटचं साईन आहे, आणि डब्ल्यू कशाचं आहे, वर्कचं आहे सिम्बॉल. आता प्लस क्यूमध्ये म्हटलेलं आहे की बघा हीट इज ॲब्सॉर्ब बाय द सिस्टीम फ्रॉम द सराउंडिंग. हीट इज ॲब्सॉर्ब बाय द सिस्टीम फ्रॉम द सराउंडिंग. अँड मायनस क्यूमध्ये हीट इज रिलीज. मायनस म्हणजे हीट काय होते, रिलीज होत असते बाय द सिस्टीम टू द सराउंडिंग. बाय द सिस्टीम टू द सराउंडिंग. लक्षात, पॉझिटिव्ह जो आहे प्लस क्यू इज पॉझिटिव्ह. सिस्टीमने सराउंडिंग ॲब्सॉर्ब, हीट काय झालेली तिथं ॲब्सॉर्ब झालेली आहे कशामध्ये, प्लस क्यूमध्ये. हीट इज ॲब्सॉर्ब बाय द सिस्टीम फ्रॉम द सराउंडिंग. आणि याच्यामध्ये मायनस क्यूमध्ये काय झाली, हीट रिलीज झालेली आहे बाय द सिस्टीम ऑन द सराउंडिंग किंवा टू द सिस्टीमकडून सराउंडिंगकडे. आणि इथे काय आहे, सिस्टीम फ्रॉम द सराउंडिंग. आता नेक्स्ट आहे वर्क म्हणजे प्लस डब्ल्यू. वर्क इज डन ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग. ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग. आणि मायनस डब्ल्यू काय आहे, वर्क इज डन बाय द सिस्टीम ऑन द सराउंडिंग. म्हणजे बघा आता मायनस प्लस क्यूमध्ये जे आहे सिस्टीमवर झाले कार्य जे आहे ते सिस्टीमवर झाले, आणि कार्य कोणी घडवून आणले, ते सराउंडिंगने घडवून आणलेले आहे. आणि मायनस डब्ल्यूमध्ये काय आहे, कार्य सराउंडिंगवर झालेले आहे आणि ते कोणी घडवून आणलेले आहे, सिस्टीमने घडवून आणलेले आहे. आलं का लक्षात. हे बघा प्लस क्यू जे आहे आपण काय म्हटलं तिथं, वर्क इज डन ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग. म्हणजे कार्य सिस्टीमवर झालेलं आहे. डन ना, वर्क इज डन ऑन द सिस्टीम. कार्य हे सिस्टीमवर झाले पण ते कोणी घडवून आणले, सराउंडिंगनी घडवून आणले. कारण की बघा इथं कन्फ्युजन होण्याचं की प्लस क्यूमध्ये काय, मायनस क्यूमध्ये काय असेल, किंवा प्लस डब्ल्यूमध्ये काय असेल, किंवा मायनस डब्ल्यूमध्ये काय असेल. तर हे लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही कसं लक्षात ठेवाल की प्लस डब्ल्यू जर असेल तर त्याच्यावर कार्य कोणी घडवून आणलेले आहे. कार्य हे सिस्टीमने घडवून आणलेले आहे. कोणाकडून, कार्य हे सिस्टीमवर झालेले आहे आणि कोणी घडवून आणले, मग ते सराउंडिंगने घडवून आणले बाय द सराउंडिंग. आणि मायनस डब्ल्यूवर कार्य हे सराउंडिंगवर झालेले आहे आणि ते कोणी घडवून आणलेले, सिस्टीमने घडवून आणलेले. हे लक्षात ठेवायचं एवढंच फक्त. हे बघा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे नेचर ऑफ. आता आपण काय बघितले, फीचर्स ऑफ रिव्हर्सिबल प्रोसेस. हा पण खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे, 2 मार्काला विचारला जाऊ शकतो. राईट द फीचर्स ऑफ रिव्हर्सिबल प्रोसेस. आणि लक्षात, किंवा 1 मार्काला विचारला जाऊ शकतो, शॉर्ट क्वेश्चनमध्ये विचारला जाऊ शकतो 1 मार्कासाठी. तेव्हा 1 मार्कासाठी 2 जरी फीचर्स लिहिले तरी सफिशियंट आहेत. आणि लक्षात, नेचर नंतर आपण बघितला पुढचा पॉईंट, नेचर ऑफ हीट अँड वर्क. नेचर ऑफ हीट अँड वर्कमध्ये वर्क म्हणजे काय ते मी तुम्हाला सांगितलंच आहे. वर्कची डेफिनेशन आपण फॉर्म्युल्यावरनं लक्षात ठेवू शकतो. डब्ल्यू इज इक्वल टू एफ इंटू डी. एफ म्हणजे फोर्स अँड डी मीन्स डिस्प्लेसमेंट. फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट इज कॉल्ड ॲज वर्क. पण एवढंच, यालाच आपण कार्य असे म्हणतो का, नाही. तर आपण असंही सांगू शकतो की ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एनर्जी फॉर युजफुल पर्पज. कोणतेही एखादं कार्य जर आपल्याला साध्य करायचं असेल, कोणतंही काम आपल्याला एखादं साध्य करायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला जे ट्रान्सफॉर्मेशन आपली एनर्जी होत असते त्याला आपण वर्क असे म्हणू शकतो. त्याच्यानंतर आपण 2 एक्झाम्पल बघितले, डिकम्पोजिशन ऑफ H2O2 म्हणजे हायड्रोजन पेरॉक्साईड, अँड द सेकंड वन इज रिॲक्शन बिटवीन NH3 अँड HCl गॅस. दोघांमध्ये आपण त्याचे एक्सप्लेनेशन पण बघितलेलं आहे की बिफोर रिॲक्शनमध्ये काय होतं, देन आफ्टर रिॲक्शनमध्ये काय होतं, व्हॉल्यूम इन्क्रीज होतो का व्हॉल्यूम डिक्रीज होतो, म्हणजे एक्सपान्शन होतं की कॉम्प्रेशन होतं. लक्षात, कॉम्प्रेशन म्हणजे लक्षात घ्यायचं आणि एक्सपान्शन म्हणजे लक्षात घ्यायचं. व्हॉल्यूम काय होतो एक्सपान्शनमध्ये, व्हॉल्यूम इन्क्रीज होतो की डिक्रीज होतो ते लक्षात घ्यायचं. व्हॉल्यूम इन्क्रीजेस. एक्सपान्शनमध्ये आपण काय बघितलं तर व्हॉल्यूम इन्क्रीजेस, आणि कॉम्प्रेशनमध्ये काय बघितलं आपण, व्हॉल्यूम डिक्रीजेस. व्हॉल्यूम डिक्रीजेस फिगर ए शोजमध्ये बघितलं की
याच्यामध्ये जो होत असतो पहिले व्हॉल्यूम डिक्रीज झालेला असतो H2O2 मध्ये सांगते मी तुम्हाला. नंतर तो व्हॉल्यूम बघा तुम्ही फिगरवरूनच आपल्याला क्लिअर होऊन जातं की पहिल्या फिगरमध्ये व्हॉल्यूम हा डिक्रीज आहे आणि सेकंड फिगरमध्ये व्हॉल्यूम काय झालेला आहे, इन्क्रीज झालेला आहे. बरोबर आहे की नाही. व्हॉल्यूम इन्क्रीज झाल्यामुळे तिथं काय झालेलं आहे, एक्सपान्शन झालेलं आहे. आणि सेकंड फिगरमध्ये बघा आता सुरुवातीला व्हॉल्यूम हा इन्क्रीज आहे बिफोर रिॲक्शनमध्ये आणि आफ्टर रिॲक्शनमध्ये व्हॉल्यूम हा कमी झालेला आहे. बघा NH4Clचं जे आहे तो कमी झालेला आहे. प्रेशर मात्र कॉन्स्टंट आहे. आपण जे प्रेशर त्याच्यावर अप्लाय केलेलं आहे ते काय आहे, कॉन्स्टंट आहे. प्रेशर रिमेन कॉन्स्टंट, ओनली चेंज इन व्हॉल्यूम इन्क्रीजेस और डिक्रीजेस, कॉम्प्रेशन और एक्सपान्शन. आणि लक्षात तुम्हाला आता एक्सपान्शन, कॉम्प्रेशन, नेचर ऑफ हीट अँड वर्क अँड देन साइन कन्व्हेन्शन ऑफ W अँड Q हे क्लिअर झालं असेल. ओके, थँक्यू.